हॉटेल लेमन ग्रास. एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी. आमच्याकडे नॉनव्हेज फ्युजन सिझलर, चायनीज नॉनव्हेज सिझलर, तंदुरी नॉनव्हेज सिझलर, कॉन्टिनेंटल चिकन सिझलर, मटन चॉप सिझलर तसेच व्हेजिटेबल सिझलर, चायनीज व्हेजिटेबल सिझलर, तंदुरी व्हेजिटेबल सिझलर, कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स, 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, कुडाळ. संपर्क 9011 87 12 01. राणेंची मुलं काय आहेत ही महाराष्ट्राची जनता चांगल्या पद्धतीने ओळखते. पण संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझं नाव लावून कोण कोण कुठे कुठे फिरतं, कुठल्या देशात तुला पप्पा बोलवतं, कुठल्या देशातले, जातीचे, शहराचे लोक तुला पप्पा बोलवत फिरतात. मग ह्याची पण यादी आम्हाला जाहीर करायला लागेल, फोटो सकट, व्हिडिओ सकट. आणि मग तोंड फुगून बसू नकोस. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.